मित्रो, स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग या कवितेचे पोएटिक ॲप्रिशिएशन आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत। मित्रो, पाठामध्ये पुढे जाण्यापूर्वी स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग ही कविता समजावून सांगणारा हा व्हिडिओ अवश्य पहा। सोबतच पोएटिक ॲप्रिशिएशन कसे करावे हे समजावून सांगणारा हा व्हिडिओ देखील पहा। चला आता वळूया आपल्या पाठाकडे। मित्रो नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रो, पोएटिक ॲप्रिशिएशन करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चन 3B मध्ये प्रश्न असतो आणि त्यासाठी सूचना असते, रीड द गिवन पोएम अँड राईट इट्स ॲप्रिसिएशन विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स। खाली दिलेली कविता वाचा आणि तिचं ॲप्रिसिएशन लिहा विथ द हेल्प ऑफ द गिवन पॉइंट्स, दिलेल्या पॉइंट्सच्या मदतीने। अशा प्रकारची सूचना असते। मित्रो, हा प्रश्न तुम्हाला 5 मार्कासाठी आहे आणि या सूचनेच्या खाली कविता दिलेली असते। मित्रो, व्हिडिओ पॉज करून ही कविता चांगली पाहून घ्या, कारण याच कवितेचे पोएटिक ॲप्रिशिएशन आपल्याला आता करायचे आहे। शेवटी कवीचं नाव देखील दिलेलं आहे, पहा, रॉबर्ट फ्रॉस्ट। 4च कडवे असलेली ही कविता आहे। अशा प्रकारे ही कविता दिलेली असते आणि त्या कवितेच्या खाली पॉइंट्स दिलेले असतात, जसे टायटल म्हणजे ही कविता कोणती आहे ती ओळखायची आहे आपल्याला आणि तिचं नाव लिहायचं आहे। असं आपण लिहिलं तर आपल्याला अर्धा मार्क मिळेल। त्यानंतर दुसरा मुद्दा आहे नेम ऑफ द पोएट, कवीचं नाव आपण ओळखायचं आहे आणि ते लिहायचं आहे। लिहिलं तर आपल्याला अर्धा मार्क मिळेल। पहा, इथेच कवीचं नाव दिलेलं आहे। बहुतेक आपल्याला प्रश्नामध्येच कवितेचं नाव कवितेच्या खाली सापडतं, फक्त ते वाक्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे, त्याचाच अर्धा मार्क आपल्याला मिळणार आहे। तिसरा पॉइंट आहे राईम स्कीम। या कवितेची राईम स्कीम आपल्याला काढायची आहे। मित्रो, राईम स्कीम कशी काढावी याचा सविस्तर अभ्यास या ठिकाणी दिलेल्या व्हिडिओमध्ये आपण केलेला आहे। तो व्हिडिओ अवश्य पहा। या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनमध्ये देखील येईल। तर पोएटिक ॲप्रिशिएशन करण्यासाठीचा चौथा मुद्दा आहे फिगर्स ऑफ स्पीच। एनीवन, आपल्याला कोणताही एक भाषालंकार ओळखायचा आहे, त्यासाठी 1 मार्क आहे आपल्याला आणि त्याचं स्पष्टीकरण देखील आपल्याला लिहायचं आहे। राईम स्कीमसाठी देखील आपल्याला 1 मार्क आहे। मित्रो, फिगर्स ऑफ स्पीचवर देखील आपल्या चॅनलवर 2 व्हिडिओज आहेत, ते व्हिडिओज देखील अवश्य पहा। पोएटिक ॲप्रिशिएशनसाठीचा पुढचा मुद्दा आहे थीम किंवा सेंट्रल आयडिया। कवितेचा विषय कोणता आहे, कोणत्या विषयावर कविता आहे हे आपल्याला लिहायचं आहे 2 किंवा 3 ओळीमध्ये। याला मार्क्स मात्र 2 आहेत। अशा प्रकारे एकूण 5 मार्क तुम्हाला पोएटिक ॲप्रिशिएशनसाठी आहेत आणि हे सगळं मुद्द्यासहित जर तुम्ही लिहिलं, मित्रो, हे मुद्दे सुद्धा तुम्हाला लिहायचे आहेत। म्हणजे टायटल लिहायचं आणि दिस पोएम इज असं लिहायचं आहे, नेम ऑफ द पोएट असं लिहून आपण लिहायचं आहे, दिस पोएम इज कंपोज्ड बाय असं सविस्तर आपण लिहिलं तर आपल्याला 5 मार्क अवश्य मिळतील। चला आता आपण या कवितेचं पोएटिक ॲप्रिशिएशन लिहूयात। पहा, आपण टायटल घेतलेलं आहे पोएटिक ॲप्रिशिएशन ऑफ स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग। आता आपण मुद्द्यानुसार हे पोएटिक ॲप्रिशिएशन लिहूया। पहा, पहिला मुद्दा टायटल। काय टायटल आहे, कोणती कविता आहे ही? स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग। द नेम ऑफ द पोएम इज स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग असं आपण घेतलेलं आहे, याचा अर्धा मार्क आपल्याला मिळेल। त्यानंतर दुसरा मुद्दा आहे नेम ऑफ द पोएट। दिस पोएम इज कंपोज्ड बाय अमेरिकन पोएट रॉबर्ट फ्रॉस्ट। रॉबर्ट फ्रॉस्ट या अमेरिकन कवीने ही कविता रचलेली आहे असं आपण लिहिलं तर अर्धा मार्क। तिसरा मुद्दा पहा, राईम स्कीम। आता या कवितेची राईम स्कीम आपण काढूया। या कवितेमध्ये पहिल्या 3 कडव्यांची राईम स्कीम वेगळी आहे आणि नंतरच्या एका कडव्याची राईम स्कीम वेगळी आहे, म्हणून या ठिकाणी आपण हे कडवी घेतलेली आहेत। मित्रो, या ठिकाणी देखील आपण राईम स्कीम कशी काढावी हे पाहत आहोत, याकडे लक्ष द्या आणि अशा प्रकारे राईम स्कीम काढा आणि ती लिहा। पहा, पहिली ओळ, पहिल्या ओळीचा शेवट झालेला आहे नोने। कोणताही आवाज असो त्यासाठी पहिलं लेटर आपल्याला घ्यायचं आहे ए। त्यानंतर दो देखील नो सारखाच आवाज आहे, ओनेच शेवट होतो या देखील आवाजाचा शब्दाचा, म्हणून याला देखील आपल्याला एच घ्यावं लागेल। त्यानंतर हेअर हा आवाज वेगळा आहे, म्हणून याला आपण घेऊया बी। पहिल्या कडव्यातील शेवटचा आवाज आहे स्नो, या ठिकाणी देखील ओच येतो शेवटी, म्हणून ओ साठी वर आपण ए घेतलेला आहे। म्हणजे पहिल्या कडव्याची राईम स्कीम काय झालेली आहे, ए ए
बी ए ही आहे पहिल्या कडव्याची राईम स्कीम. तसं आपण या ठिकाणी लिहूया. राईम स्कीम ऑफ द फर्स्ट 3 स्टांझाज इज ए ए बी ए आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टांझाची राईम स्कीम देखील अशाच प्रकारची आहे. म्हणून पहिल्या 3 स्टांझाची राईम स्कीम एकच आहे, ए ए बी ए. आता या ठिकाणी डॉट दिलेत म्हणजे आणखी 2 स्टांझाज आहेत. आता हा शेवटचा स्टांझा आपण घेत आहोत. पहा, या शेवटच्या स्टांझामधील पहिल्या ओळीचा शेवट झालाय डिपने. यासाठी आपण ए हा आवाज घेऊया. ए घ्यायचं, कोणताही आवाज असो सुरुवातीचा. त्यानंतर किप हे देखील पच आहे, याचा शेवट देखील पनेच झालाय. डिप किप म्हणून यासाठी देखील एच घेऊया. हे आहे स्लिप, याचा शेवट देखील पनेच झालाय म्हणून यासाठी देखील ए हाच आवाज घ्यायचा आहे. आणि पुन्हा पच आलेला आहे स्लिप म्हणून याचा शेवट देखील एनेच झालेला आहे. म्हणजे शेवटच्या स्टांझाची राईम स्कीम काय झालेली आहे, ए ए ए ए. अशा प्रकारे सगळ्याच ओळींचा शेवट त्याच आवाजाने होतो म्हणून ए ए ए ए अशी शेवटच्या स्टांझाची राईम स्कीम झालेली आहे. अशा प्रकारे 2 राईम स्कीम या कवितेमध्ये वापरलेल्या आहेत. चला आता शेवटच्या स्टांझाची राईम स्कीम आपण या ठिकाणी लिहूयात. द राईम स्कीम ऑफ द लास्ट स्टांझा इज ए ए ए ए. अशा प्रकारे आपण राईम स्कीम लिहिली तर आपल्याला 1 मार्क पडेल, लक्षात ठेवा. आता चौथा मुद्दा पहा, द फिगर ऑफ स्पीच. कोणता एक भाषालंकार आपल्याला निवडायचा आहे. द फिगर ऑफ स्पीच यूज्ड इन द पोएम इज alliteration. आपण alliteration म्हणजेच अनुप्रास म्हणजेच ओळीमधील शब्दांच्या सुरुवातीला तोच आवाज येणे हा भाषालंकार निवडलेला आहे. याचं स्पष्टीकरण आपण लिहूयात. द ड साऊंड इज रिपीटेड इन द बिगिनिंग ऑफ वर्ड्स इन द फॉलोइंग लाईन. खालील ओळीमध्ये शब्दांच्या सुरुवातीला ड हा आवाज रिपीट झालेला आहे. आता ती ओळ आपण खाली घेतलेली आहे. पहा ती ओळ, वूड्स आर लवली डार्क अँड डीप. या ठिकाणी डार्क मध्ये ड आलेला आहे आणि डीप मध्ये देखील ड आलेला आहे. हे आहे आपल्या alliteration या भाषालंकाराचं स्पष्टीकरण. चला पुढचा मुद्दा पाहूया. थीम किंवा सेंट्रल आयडिया ऑफ द पोएम. काय विषय आहे या कवितेचा? द थीम ऑफ द पोएम इज अ ट्रॅव्हलर स्टॉपिंग इन द लिटिल फॉरेस्ट. या कवितेचा विषय आहे एक प्रवासी जो छोट्याशा उपवनामध्ये थांबतो. विच इज ब्युटिफुल बट डार्क अँड डीप. हे उपवन सुंदर आहे, खूप सुंदर आहे, परंतु त्या ठिकाणी खूप अंधार आहे आणि ते घनदाट आहे. इट इज इव्हिनिंग टाइम आणि वेळ आहे सायंकाळचा. अँड स्नो इज फॉलिंग देअर. बर्फ देखील पडत आहे. द पोएट इज फॅसिनेटेड बाय द सीन बट ही रिमेंबर्स हिज ड्युटीज अँड कॅन नॉट. कवी आकर्षित होतो. कशाने आकर्षित होतो? या सीनने. या ठिकाणचं हे सुंदर घनदाट काळं कुट्ट जंगल, यामध्ये बर्फ पडत आहे, सायंकाळचा वेळ आहे. कवी आकर्षित होतो, त्याला थांबावंसं वाटतं. बट ही रिमेंबर्स हिज ड्युटीज. परंतु त्याला त्याच्या कर्तव्याची जी कामं त्याची करायची होती, पेंडिंग पडली होती, त्याची आठवण येते. अँड ही कॅन नॉट स्टॉप देअर फॉर लॉंग. आणि जास्त वेळ तो त्या ठिकाणी थांबू शकत नाही. अशा प्रकारचा या कवितेचा हा विषय आहे. मित्रो, आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीसुद्धा दाबा. आणि कवितेवरील या ठिकाणी दिलेले हे 2 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.